आहे सॅमसंगचा गॅलेक्सी Z Flip 4 जबरदस्त हँडसेट आहे. 8/128 8/256 या दोन व्हेरियंटमध्ये अवेलेबल हा फोन. ह्याचा डिस्प्ले फोल्ड होतो. एकदम छोटा लेडीज पीस आहे हा. लेडीज म्हणण्यापेक्षा कुणीही वापरू शकतो. याला एकदम जबरदस्त आहे. तुम्ही या फोनला जबरदस्त ऑफरसोबत खरेदी करू शकता. लॉन्च झालेला 10 ऑगस्टला. याचा व्हिडिओ थोडा लेट बनवतो आहे मी. प्री बुकिंग केलेली असेल नसेल तरी पण तुम्हाला स्टॉक भेटेल. यासोबतच्या सर्व ऑफर्स भेटतील. तर त्यासाठी गडबड करा. माऊली मोबाईल शॉप बीड किंवा डिकार्टो मोबाईल स्टोअर तळेगाव दाभाडे येथे व्हिजिट करा. या फोनची प्राईस आहे 128 GB ची 90,000 रुपये, 256 GB ची 95,000 रुपये. डिस्प्ले इन्शुरन्स जो 12,000 रुपयाची कंपनी दिसते काही ज्याला तो मिळणार फक्त तुम्हाला 6,000 7,000 रुपये इन्स्टंट डिस्काउंट मिळणार आमच्यातर्फे तुम्हाला. आणि सॅमसंग गॅलेक्सी वॉच 4 क्लासिक जी आहे 42 mm वाली ती तुम्हाला मिळणार फक्त 2999 गाईज. गडबड करा. हा फोन खरेदी करा. तुमचा जुना फोन एक्सचेंज करा. फुटलेला असू द्या, तुटलेला असू द्या, महाराष्ट्रातले भारतातले कोणतेही डॉक्युमेंट असू द्या. तुमचा फोन फुटलेला पण एक्सचेंज होईल. महाराष्ट्रातले भारतातले कोणत्याही डॉक्युमेंटवर तुम्हाला मोबाईल एक्सचेंज करून मिळेल. त्यासाठी तुम्ही पॅन कार्ड, आधार कार्ड, बँक पासबुक, ATM कार्ड घेऊन यायचं आहे आणि आमच्या स्टोअरला व्हिजिट करायचे किंवा व्हॉट्सॲप मेसेज करा समोर दिलेल्या नंबरला आणि हा फोन खरेदी करू शकता. गाईज एवढा प्रीमियम जबरदस्त स्मार्टफोन तुमच्या प्रियजनांना गिफ्ट करू शकता तुम्ही. गडबड करा. हा फोन खरेदी करा. 0 डाऊन पेमेंट, 0% व्याजदर, डॅमेज चांगल्याचं कोणताही कशाही कंडिशनमध्ये असलेल्या फोनसोबत एक्सचेंज करून या संधीचा फायदा घ्या. अशा संधी वारंवार येत नसतात. ऑफर खूप लिमिटेड काळासाठी आहे. प्री बुक कस्टमरलाच आहे. तरी पण आम्ही तुम्हाला तुमचा मोबाईल तुम्ही जर मोबाईल प्री बुक नसेल केला तरी पण आम्ही तुम्हाला हा फोन ॲडजस्ट करून देऊ प्री बुकिंगच्या ऑफरसोबत. गडबड करा. हा मोबाईल खरेदी करा. थँक्यू.